हाँ बोल ना. हाँ कधी? मला घे ना व्हिडिओ बनवायला. तर नंतर बोलतो जरा. दादा बिलकुल घेऊ नको. अरे दादा प्लीज घे ना रे. ठीक आहे, ये तू उद्यापासून व्हिडिओ बनवायला. पण माझी एक अट असणार आहे. काय बोल ना. जर एकदा फेमस झालास की परत पुढे दुसऱ्याकडे जायचं नाही. दादा काय ऐकू नको, सेम पहिल्यासारखंच होईल. अरे दादा नाव ना घे ना प्लीज. ठीक आहे, ये तू. पण तुला एक सांगतो, तुला याच्यातून पैसे भेटणार नाहीत. पहिलाच ते क्लिअर करतो. ठीक आहे. आणि तुला जर स्वतःचं चॅनल चालू करायचं आहे तू करू शकतोस. मी तुला अडवणार नाही, काय नाही. सगळं कर, स्वतः फेम कमव आणि पैसे पण तूच कमव. पण ह्याच्यातून माझ्या चॅनलवरून तुला फक्त फेम भेटेल, पैसे नाही भेटणार. आणि फेम भेटल्यावर तुला नवीन लोक येतील, आमच्याबरोबर चल, इकडे चल. तर जायचं नाही. पटतंय तुला? हो पटतंय मला, मी रेडी आहे. दादा ऐकू नको, परत पस्तावशील. ह्याच्याकडून बॉन्ड पेपर लिहून घे. राहू दे रे, कुठं बॉन्ड पेपर लिहित बसायचा. पब्लिकला माहिती आहे ना सगळं. मित्रांनो चालेल ना तुम्हाला पण? ठीक आहे, ये उद्यापासून मार्केट गाजवूया.